नमस्कार श्रोते हो. सनातन शास्त्र या आपल्या विशेष ज्ञानाच्या प्रवासात मी सर्वांचे अत्यंत उत्साहात स्वागत करतो. सर्वांचे स्वागत आहे. आपण सगळेच नेहमी ऐकतो ना की रोज ध्यान करावं, म्हणजे मानसिक शांतीसाठी ध्यान आवश्यक आहे हे तर ठरलेलंच आहे. हो, अगदी रोजच्या चर्चेचा विषय झालाय हा. पण मला एक सांगा, ध्यान म्हणजे नक्की काय? म्हणजे फक्त डोळे मिटून एका जागी शांत बसणं असतं, की आपल्या चेतनेच्या म्हणजे कॉन्शियसनेसच्या एका वेगळ्याच जगात प्रवेश करणं असतं? खूपच छान प्रश्न विचारलात तुम्ही, आणि आज आपण याच विषयावर खूप सखोल चर्चा करणार आहोत. हो ना, कारण आज आपण प्राचीन वैदिक ज्ञान आणि आधुनिक विज्ञान यांची सांगड घालून ध्यानात येणाऱ्या अनुभवांच्या मागचं जे इनर सायन्स आहे, म्हणजे जे आध्यात्मिक शास्त्र आहे ना, ते डिकोड करणार आहोत. नक्कीच. हां, खऱ्या अर्थाने एन्शंट सोल मीट्स मॉडर्न व्हॉइस असा ज्ञानाचा प्रवास असणार आहे. लेट्स एक्सप्लोर दिस टुगेदर. अगदी बरोबर. आणि या प्रवासाचा मुख्य उद्देशच हा आहे की ध्यानाकडे पाहण्याचा आपला सर्वांचा दृष्टिकोन बदलावा. म्हणजे नक्की कसा? हे बघा, जेव्हा कोणीही डोळे मिटतो आणि स्वतःच्या आत डोकावण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा तिथे जे काही घडतं ते अजिबात रॅन्डम नसतं. अच्छा. हो, त्याला एक अतिशय सुस्पष्ट असा वैज्ञानिक आणि आध्यात्मिक आधार आहे. आज आपण याच शास्त्राची उकल करणार आहोत, जेणेकरून आजच्या धकाधकीच्या जीवनात हे प्राचीन शास्त्र मानवाला कसं तारू शकतं हे आपण अधिक स्पष्टपणे समजून घेऊ शकू. क्या बात है. आणि या शास्त्राकडे जाण्यापूर्वी मला वाटतं, जेव्हा आपण प्रत्यक्ष डोळे मिटून बसतो ना, हो, त्या क्षणापासून सुरुवात करूया. चालेल. म्हणजे शरीर आणि मनात नक्की काय होतं? मी जेव्हा या विषयाचा अभ्यास करत होतो तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की ध्यानातील अनुभव मुख्यत्वे 3 स्तरांमध्ये विभागले गेले आहेत. बरोबर आहे. पहिला आहे प्रारंभिक स्तर, म्हणजेच अर्ली स्टेज. इथे असं म्हटलंय की सुरुवातीला विचार कमी होतात, पण ते पूर्णपणे थांबत नाहीत. हो, विचार चालूच राहतात थोडेफार. आणि शरीर कधी एकदम हलकं वाटायला लागतं, तर कधी अचानक दगडासारखं जड होतं. डोळे मिटलेले असताना डोळ्यांसमोर एक पांढरा प्रकाश किंवा वेगवेगळे रंग दिसू शकतात. काही जणांना खूप झोप येते किंवा अचानक शरीराला एक जर्क बसतो, म्हणजे एक झटका बसतो. मी असा विचार करत होतो की हे नेमकं का होतं? आपण तर डोळे मिटून शांत बसण्याचा प्रयत्न करतोय. हो, मग शरीराला असे झटके का बसावेत असा प्रश्न पडतो ना. अगदी. तर योगशास्त्रानुसार हा आपल्या मनाच्या आणि शरीराचा स्थूल स्तराच्या शुद्धीकरणाचा टप्पा आहे. अच्छा. याला पारंपरिक भाषेत चित्तवृत्तींचा मंद होणा असं म्हणतात. हे बघा, दिवसभर आपल्या मनात हजारो विचार चालू असतात. हो, ते तर थांबतच नाहीत कधी. बरोबर. मग जेव्हा आपण ध्यानाला बसतो आणि हे विचारांचं चक्र थांबवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपल्या नर्वस सिस्टमला अचानक एक वेगळाच पॉज मिळतो. तो जो बॉडी जर्क असतो ना, तो शरीराने सोडलेला ताण किंवा टेन्शन असतं, तो एक फिजिकल रिलीज असतो. जसं फोनमध्ये अनेक बॅकग्राऊंड ॲप्स चालू असतात आणि ते एकदम फोर्स स्टॉप केले किंवा बंद केले की फोन थोडा हँग होतो किंवा जर्क घेतो, तसाच काहीसा प्रकार इथे होतोय का? अगदी तसंच. किती छान उदाहरण दिलं तुम्ही. थँक्यू. आणि तो जो पांढरा प्रकाश दिसतो ना, तो याच प्रक्रियेचा एक भाग आहे. आपलं मन बाह्य जगाकडून आतल्या जगाकडे वळत असल्याचा तो एक संकेत आहे. म्हणजे यात घाबरण्यासारखं काहीच नाहीये. अजिबात नाही. ही एक अत्यंत नैसर्गिक प्रक्रिया आहे. ठीक आहे, म्हणजे हे झटके येणं किंवा जडत्व वाटणं स्वाभाविक आहे. पण खरी गोम इथेच आहे. यानंतर जो दुसरा टप्पा येतो, म्हणजे मध्यम स्तर, तो मला थोडा गुंतागुंतीचा वाटतो. मिडल स्टेज. तिथे काय होतं असं वाटतं तुम्हाला? तिथे प्राण आणि ऊर्जा यांचं जागरण होतं असं म्हणतात. शरीरात व्हायब्रेशन्स जाणवतात, अचानक उष्णता किंवा थंडावा जाणवतो. बरोबर. कधीतरी स्पॉन्टेनियस मुवमेंट्स होतात, ज्याला कुंडलिनी क्रिया म्हणतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंटेन्स इमोशन्स. अतिशय तीव्र भावना. हो, अचानक उफाळून येतात. लोक ध्यानात बसल्या बसल्या अचानक रडायला लागतात किंवा खूप जुन्या आठवणी समोर येतात. हो, हे बऱ्याच जणांसोबत होतं. पण आपण जर शांत होण्यासाठी ध्यान करतोय, तर हे असं जुन्या भावनांचं उफाळून येणं नक्की का होतं? आपण स्वतःच्याच आतला एखादा कुलूप लावलेला बॉक्स उघडतोय की काय? तुम्ही ज्या कुलूप लावलेल्या बॉक्सचं वर्णन केलं ना, तो बॉक्स म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपलं अवचेतन मन किंवा सबकॉन्शियस माइंड आहे. बापरे. म्हणजे आत खूप काही साठलेलं असतं. हो ना. हा जो मध्यम स्तर आहे, तो प्राणमय कोश आणि नाडी प्रणालीच्या सक्रियतेचा काळ आहे. नाड्या? हो, आपल्या शरीरात 72,000 नाड्या आहेत, ज्यातून ऊर्जा वाहते.
रोजच्या जीवनात आपण राग, दुःख, भीती या भावना दाबून ठेवतो. हे तर आपण सगळेच करतो. चक्रांमध्ये साठून राहतात. अच्छा, म्हणजे त्या तिथे अडकलेले असतात. अगदी. अनेक जुने ऋणानुबंध असतात. ज्या गोष्टी आपण सोडून द्यायला हव्या होत्या, पण आपण धरून ठेवल्या आहेत, त्या सगळ्या तिथे ऊर्जेच्या स्वरूपात अडकलेल्या असतात. पण मग मला इथे एक मोठा प्रश्न पडतो. विचारा ना. जर कोणी अचानक रडायला लागलं तर एक कसं ओळखायचं की हा खरोखर आध्यात्मिक अनुभव आहे की फक्त एखादा सायकोलॉजिकल स्ट्रेस बाहेर पडतोय? हां, खूप महत्वाचा फरक आहे बरं का. हम्म, जेव्हा सायकोलॉजिकल स्ट्रेस असतो, तेव्हा रडताना मनात त्या विशिष्ट घटनेचे विचार, तक्रारी किंवा माझ्यासोबत असं का झालं हा विचार चालू असतो. बरोबर. म्हणजे एक स्टोरी चालू असते डोक्यात. अगदी बरोबर. पण ध्यानातील इमोशनल रिलीजमध्ये अनेकदा कारणच माहीत नसतं. साधकाला आठवतही नसतं की तो का रडतोय. अच्छा. म्हणजे तिथे विचारांची जोड नसते. ऊर्जा जागी होते, तेव्हा तो ऊर्जेचा प्रवाह नाड्यांमधील या अडथळ्यांना अक्षरशः धडक देतो. बापरे, म्हणूनच शरीरात उष्णता जाणवते आणि व्हायब्रेशन्स येतात तर. हो, तो बॉक्स रिकामा झाल्याशिवाय नवीन चैतन्य तिथे येऊ शकत नाही. आणि ह्याच टप्प्यावर आतून एक अनाहत ध्वनी ऐकू येऊ लागतो. अनाहत ध्वनी याचा नेमका अर्थ काय? अनाहत म्हणजे आघात न करता निर्माण झालेला ध्वनी. म्हणजे दोन गोष्टी न आदळता? हो, जगातला कोणताही आवाज हा दोन वस्तू एकमेकांवर आदळल्यावर निर्माण होतो. पण हा आतला नाद असा आहे जो मन पूर्ण शांत झाल्यावरच ऐकू येतो. तो विश्वाचा मूळ ध्वनी मानला जातो. हे खरोखरच अचंबित करणारे आहे. हो ना. आणि या सर्व शुद्धीकरणानंतर जो उच्च स्तर येतो, हायर स्टेज, तो चेतनेच्या विस्ताराचा टप्पा आहे असं वाचण्यात आलं माझ्या. बरोबर. तो अत्यंत प्रगट टप्पा आहे. इथे असं वर्णन केलं जातं की स्वतःचं अस्तित्व विरघळल्यासारखं वाटतं. वेळ आणि शरीराची जाणीव पूर्णपणे हरवते. हां. अत्यंत शांतता आणि एक अथांग आनंद, ज्याला ब्लिस म्हणतात, तो मिळतो. मी आणि जग यातील फरकच नष्ट होतो. याला इगो डिझोल्यूशन म्हणतात. अगदी बरोबर. पण सामान्य माणसाला हे कसं समजेल? हे प्रत्यक्षात कसं जाणवत असेल? याला सोप्या भाषेत सांगायचं तर, पावसाचा एक थेंब जेव्हा आकाशातून पडतो तेव्हा त्याला स्वतःच्या आकाराची आणि अस्तित्वाची जाणीव असते. पण जेव्हा तो समुद्रात पडतो तेव्हा तो थेंब राहत नाही, तो समुद्रच बनतो. क्या बात आहे. खूपच सुंदर उदाहरण आहे हे. इगो डिझोल्यूशन म्हणजे आपला अहंकार, म्हणजे मी अमुक आहे, माझं शरीर, माझी ओळख, हे सगळं त्या विशाल चेतनेत विरघळून जाणं. अच्छा. हा उच्च स्तर खऱ्या अर्थाने ध्यान ते समाधीपर्यंतचा प्रवास आहे. इथे आत्मा स्वतःला ओळखू लागतो आणि त्या परब्रह्माशी म्हणजेच ब्रह्म या अंतिम सत्याशी एकरूप होण्याची ती सुरुवात असते. म्हणजे जिथे मी संपतो तिथे खऱ्या अर्थाने या प्रवासाला सुरुवात होते. नक्कीच. हा प्रवास ऐकायला जेवढा गूढ आहे तेवढाच त्याला एक भक्कम आध्यात्मिक पायाही आहे. या शरीराच्या रचनेबद्दल आणि आतल्या प्रवासाबद्दल बोलताना 5 कोश सिद्धांताचा म्हणजे पंचाकोशा फ्रेमवर्कचा उल्लेख वारंवार येतो. हो, तो अत्यंत महत्वाचा सिद्धांत आहे. सनातन शास्त्र सांगतं की आपण फक्त हे भौतिक शरीर नाही, तर आपण 5 स्तरांनी बनलो आहोत. मला हे वाचताना असं वाटलं की हे जसं त्या रशियन लाकडी बाहुल्या असतात ना. हां, रशियन मॅट्रोश्का डॉल्स. हो, बरोबर. एका आत एक असलेल्या बाहुल्या. तसाच काहीसा हा प्रकार असावा. आपण स्वतःच्याच आतल्या एकामागून एक खोल्या उघडत जातोय का? हे उदाहरण अगदी योग्य आहे. हे 5 कोश म्हणजे आपल्या अस्तित्वाचे 5 स्तर आहेत. कोणते आहेत ते? सर्वात बाहेरचं आहे अन्नमय कोश, म्हणजे हे फिजिकल बॉडी, जे अन्नावर पोसलं जातं. साधक जेव्हा ध्यानाला बसतो आणि शरीर स्थिर करतो तेव्हा तो या अन्नमय कोशाला शांत करत असतो. म्हणजे शरीर शांत झालं. पुढे काय? त्याच्या आत आहे प्राणमय कोश, जो आपल्या ऊर्जेचा आणि श्वासाचा स्तर आहे, जो शरीर आणि मनाला जोडतो. अच्छा. त्यानंतर जेव्हा विचार शांत करण्याची प्रक्रिया सुरू होते, तो आहे मनमय कोश, जिथे आपल्या भावना आणि विचार राहतात. आणि यानंतर येतो विज्ञानमय कोश. इथे विज्ञान या शब्दाचा अर्थ आधुनिक सायन्स असा घ्यायचा का? नाही, इथे विज्ञान म्हणजे भौतिक सायन्स नाही, तर इथे ज्ञान आणि उच्च बुद्धीचा संबंध आहे. अच्छा, म्हणजे ज्ञान. हो, हा तो स्तर आहे जिथे साधकाला विवेक आणि इंट्युशन म्हणजे अंतर्ज्ञान प्राप्त होतं. आणि 5वा? सर्वात आतला 5वा कोश आहे आनंदमय कोश, जो आत्मिक आनंदाचा स्तर आहे, जिथे दुःख आणि सुख या पलीकडचा केवळ अथांग आनंद असतो. अरे वा,
म्हणजे ध्यान हा या बाहेरच्या भौतिक कोशाकडून आतल्या सूक्ष्म कोशापर्यंतचा प्रवास आहे तर. अगदी बरोबर ओळखलत तुम्ही. आणि या प्रवासात आपल्या शरीरातील नाडी आणि चक्रप्रणालीचाही मोठा वाटा आहे. शरीरात 3 मुख्य नाड्या आहेत, इडा, पिंगला आणि सुषुम्ना. आणि मूलाधार ते सहस्रार अशी 7 मुख्य चक्रे आहेत. ध्यानात जाणवणारी उष्णता किंवा प्रकाश हे या चक्रांच्या ॲक्टिव्हेशनचे संकेत आहेत. हो, हे सगळं ऊर्जेचं काम आहे. पण इथेच मला थोडा वेगळा विचार मांडावासा वाटतो. हिअर्स वेअर इट गेट्स रिअली इंटरेस्टिंग. बरं, सांगा. जेव्हा एखाद्याला ध्यानात असा अचानक प्रकाश दिसतो किंवा व्हायब्रेशन जाणवतात, तेव्हा आजचं आधुनिक विज्ञान आणि न्यूरोलॉजी म्हणेल की हे फक्त सेन्सरी डेप्रिव्हेशनमुळे झालेले नर्वस सिस्टीमचे मिसफायर्स आहेत. विज्ञानाचा दृष्टिकोन तसाच असतो. हो ना. किंवा ब्रेन केमिकल्समधील बदल आहेत. जर विज्ञान ब्रेन वेव्हजमधील बदल मोजून हे सगळं सिद्ध करू शकतं, तर मग आपलं शास्त्र जे म्हणतंय की हे चक्र ॲक्टिव्हेशन आहे, त्याची गरजच काय? हा अतिशय तर्कशुद्ध प्रश्न आहे. आपण या दोन्ही दृष्टिकोनांचा मेळ कसा घालायचा? हे परस्पर विरोधी वाटत नाहीत का? अजिबात नाही. आधुनिक विज्ञान आणि सनातन शास्त्र हे परस्पर विरोधी नाहीत. ती एकाच नाण्याची 2 वजनं आहेत. ते कसं काय? हे बघा, विज्ञान हे हार्डवेअर म्हणजे हार्डवेअर तपासण्याचं काम करतं. जेव्हा अनुभव येतो तेव्हा मेंदूत कुठले न्यूरॉन्स फायर झाले, कोणते हॉर्मोन्स रिलीज झाले, हे विज्ञान अचूक सांगतं. बरोबर. पण ते मिसफायर्स नसतात. ती त्या ऊर्जेच्या भौतिक पातळीवरची प्रतिक्रिया असते. सनातन शास्त्र हे सॉफ्टवेअर किंवा त्या ऊर्जेच्या प्रवासाबद्दल बोलतं. हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर. भारी आहे. उदाहरणार्थ, टीव्हीवर एखादा कार्यक्रम चालू आहे. विज्ञान त्या टीव्हीच्या स्क्रीनमधील पिक्सेल्स आणि वायर्स अभ्यास करेल. पण तो कार्यक्रम कुठल्या सिग्नलवरून येतोय हे शास्त्र सांगतं. ओहो, म्हणजे विज्ञान फक्त काय घडतं हे पाहतं, पण शास्त्र त्यामागचं कारण आणि अनुभव समजावून सांगतं. अगदी बरोबर. तुम्ही एखादं सुंदर संगीत ऐकत आहात आणि डोळ्यात पाणी आलं आणि मेंदूनं केमिकल सोडलं. पण शास्त्र म्हणेल की त्या संगीतानं तुमच्या हृदयचक्राला स्पर्श केला. दोन्ही आपापल्या जागी बरोबर आहेत. हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचा दृष्टिकोन खूप गोष्टी स्पष्ट करतो. आणि या सॉफ्टवेअरच्या कोडिंगबद्दल बोलायचं तर महर्षी पतंजलींच्या योगसूत्रांचा उल्लेख अनिवार्य आहे. हो, योगसूत्रांशिवाय ही चर्चा पूर्णच होऊ शकत नाही. त्यांच्या मते हा प्रवास 3 टप्प्यांत होतो: धारणा, त्यानंतर ध्यान आणि शेवटी समाधी. हे व्यावहारिक पातळीवर कसं काम करतं? महर्षी पतंजलींनी अतिशय वैज्ञानिक पद्धतीने हे मांडलं आहे. धारणा म्हणजे मनाला एका जागी बांधून ठेवणं. अच्छा. जसं पारंपरिक पद्धतीत जेव्हा साधक मंत्र म्हणतात, तेव्हा सुरुवातीला तो एक जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न असतो, एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याचा. हो, सुरुवात तशीच करावी लागते. जेव्हा हा प्रयत्न सहज होतो आणि तो एक अखंड प्रवाह बनतो, तेव्हा त्याला ध्यान म्हणतात. म्हणजे कंटिन्युअस फ्लो? अगदी. आणि जेव्हा ध्यानातून मी ध्यान करत आहे ही जाणीव सुद्धा नाहीशी होते, तेव्हा ती समाधी असते. हे सगळं खूप आश्वासक वाटतं, पण या मार्गावर काही धोके किंवा पेटफॉल्स देखील आहेत असं ऐकलंय मी. हो, धोके तर आहेतच. आजच्या डिजिटल जगात जिथे आपलं लक्ष सतत भरकटलेलं असतं, तिथे हे अनुभव कसे हाताळावेत हे समजून घेणं खूप गरजेचे आहे. मला वाटतं पहिली मोठी चूक लोक करतात ती म्हणजे अनुभवांमध्ये अडकणं, अटॅचमेंट. होय, हा ध्यानाच्या मार्गातला सर्वात मोठा आणि सूक्ष्म धोका आहे, ज्याला आपण आध्यात्मिक अहंकार किंवा स्पिरिच्युअल इगो म्हणतो. अच्छा. लोक ध्यानात दिसणारा तो पांढरा प्रकाश किंवा ऐकू येणारा ध्वनी यालाच अंतिम ध्येय मानतात. म्हणजे मला प्रकाश दिसला म्हणजे मी स्पिरिच्युअली ॲडव्हान्स्ड झालो असं त्यांना वाटू लागतं. अगदी तसंच. पण हे अनुभव फक्त वाटेतले माइलस्टोन्स आहेत. तुम्ही प्रवासाला निघालात आणि वाटेत एखादा सुंदर टप्पा आला तर तुम्ही तिथेच घर बांधून राहत नाही. बरोबर आहे. अंतिम ध्येय आहे स्वतःचं खरं स्वरूप जाणणं. आणि दुसरी मोठी चूक मला वाटते ती म्हणजे भीती. अंगाला अचानक बसणाऱ्या झटक्यांमुळे किंवा कुंडलिनी क्रियांमुळे अनेक जण घाबरतात आणि ध्यान करणं सोडून देतात. म्हणूनच या मार्गावर योग्य मार्गदर्शनाची नितांत आवश्यकता असते. वर्षानुवर्षे साठलेली ऊर्जा जेव्हा अचानक वरच्या दिशेने प्रवाहित होते, तेव्हा काही शारीरिक हालचाली नैसर्गिकरित्या होऊ शकतात. यात घाबरण्यासारखं काही नाही. म्हणजे ती घाबरण्याची गोष्ट नाहीये तर? अजिबात नाही. ती फक्त नाड्यांची शुद्धी प्रक्रिया आहे. अशा वेळी साधकाने फक्त शांत राहणं आवश्यक आहे. पण मग हे सगळं आजच्या प्रॅक्टिकल जगात कसं लागू होतं? सो व्हॉट डज दिस ऑल मीन? विशेषतः कॉर्पोरेट जगात जिथे आपल्याला सतत गोल्स अचीव्ह करण्याची सवय लागली आहे. हो, कॉर्पोरेट जगात तर नुसतं टार्गेटच्या मागे धावणं असतं. अगदी.
तिथे ध्यानातील या अनुभवांना ध्येय न मानता फक्त एक टप्पा म्हणणं किती कठीण आहे. आपण आपला हा अचिव्हर्स माइंडसेट ध्यानात कसा बाजूला ठेवायचा? साठी धडपडत असतो. पण ध्यान ही काहीतरी मिळवण्याची नाही, तर सगळं काही सोडून देण्याची प्रक्रिया आहे. सोडून देण्याची. हो, इथेच सनातन शास्त्रातील एक अत्यंत महत्वाची संकल्पना कामी येते, साक्षीभाव किंवा विटनेसिंग. साक्षीभाव. हा साक्षीभाव व्यावहारिक पातळीवर कसा आणायचा? साक्षीभाव म्हणजे तटस्थ राहून फक्त पाहणं. जसं तुम्ही पुलावर उभे राहून नदीचं वाहणारं पाणी पाहता. अच्छा. तुम्ही त्या पाण्यात उडी मारत नाही किंवा ते पाणी थांबवण्याचा प्रयत्न करत नाही. तुम्ही फक्त पाहता. ध्यानात विचार येऊ देत किंवा एखादा दैवी अनुभव येऊ देत, त्याला धरूनही ठेवायचं नाही आणि ढकलायचंही नाही. म्हणजे रिॲक्ट करायचं नाही. बरोबर. मी फक्त पाहणारा आहे ही जाणीव ठेवणं म्हणजे साक्षीभाव. हे आजच्या काळासाठी अत्यंत महत्वाचं आहे, कारण आजच्या डिजिटल जगात आपण सर्वजण डोपामिन ॲडिक्शन आणि सततच्या डिस्ट्रॅक्शनचे शिकार आहोत. हो, अगदी खरंय. दर 5 मिनिटाला फोन बघायची सवय आहे, सतत नवीन स्टिम्युलसची गरज असते. अशा वेळी ध्यान आपल्या नर्वस सिस्टमला खऱ्या अर्थानं रिसेट करतं. नक्कीच करतं. ते सततच्या डिस्ट्रॅक्शनमधनं बाहेर काढून इमोशनल हीलिंग करतं आणि ज्ञान आणि विचारांमध्ये क्लॅरिटी देतं. अगदी बरोबर. आजचा माणूस स्वतःपासूनच सर्वात जास्त दूर गेला आहे. ध्यान त्याला स्वतःच्या घरी परत आणण्याचा, स्वतःच्या खऱ्या अस्तित्वाशी जोडण्याचा मार्ग आहे. या चर्चेच्या अगदी योग्य वळणावर आपण आलो आहोत. या संपूर्ण प्रवासातून, शास्त्रातून आणि विज्ञानातून आपण जे काही शिकलो, त्याचा एक अंतिम निष्कर्ष काढायचा झाला तर तो काय असेल? अंतिम सत्य हे अतिशय सोपं, तरीही अत्यंत सखोल आहे. ध्यानात जे काही दिसतं, तो पांढरा प्रकाश असो वा अंधार, जे काही जाणवतं, ते व्हायब्रेशन्स असोत वा वेदना, ते सगळं सतत बदलणारं आहे. बरोबर. पण या सगळ्या बदलणाऱ्या गोष्टींना जो पाहतो आहे, तो कधीच बदलत नाही. तो पाहणारा कालही तोच होता, आजही तोच आहे. क्या बात आहे. ध्यानमध्ये त्या बदलणाऱ्या दृश्यांकडून लक्ष काढून त्या पाहणाऱ्याला म्हणजे द सियर, त्या आत्मा या मूळ तत्वाला ओळखण्याचा मार्ग आहे. खूपच सुंदर आणि विचार करायला लावणारा हा निष्कर्ष आहे. श्रोते हो, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही डोळी मिटून ध्यानाला बसाल आणि तुमच्या मनात येणाऱ्या विचारांकडे पाहाल, तेव्हा स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा. हे सगळे विचार पाहणारा नक्की कोण आहे? जर सनातन शास्त्र वरील ज्ञानाचा हा आजचा प्रवास सर्वांना आवडला असेल, तर हा भाग नक्की लाईक आणि शेअर करा. अशाच सखोल ज्ञानासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, आणि तुमचे अनुभवही नक्की सांगा. अगदी. श्रोते हो, तुम्हाला कधी ध्यानात असे वेगळे अनुभव आले आहेत का? किंवा साक्षीभाव ठेवण्याबद्दल तुमचं काय मत आहे? आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्ही तुमच्या अनुभवांची वाट पाहत आहोत. तोपर्यंत शांत रहा आणि आतला प्रवास चालू राहू द्या. नमस्कार. नमस्कार.